आज आपण या पाठामध्ये जलविद्युत केंद्रासाठी ऊर्जा रूपांतरण कोणत्या पद्धतीने चालते या अगोदर आराखड्याप्रमाणे हा घटक आपण अभ्यासलेलाच आहे. याशिवाय जलविद्युत केंद्रातील ऊर्जा रूपांतरण या प्रक्रियेमध्ये पाण्याचा साठा असणारा किंवा साठ्यामध्ये स्थितीज ऊर्जेच्या स्वरूपामध्ये असणारी ऊर्जा याचं रूपांतर वाहत्या पाण्यामध्ये होते, म्हणजे त्याला गतिज ऊर्जा प्राप्त होते. गतिज ऊर्जेनंतर टर्बाईनमध्ये गतिज ऊर्जा प्राप्त होते आणि शेवटच्या टप्प्यामध्ये विद्युत ऊर्जा निर्मिती होते. जलविद्युत निर्मिती केंद्रामध्ये आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे पाण्याचा साठा असलेल्या ठिकाणी म्हणजे धरण, तर धरणाची भिंत, त्याच्या खालच्या बाजूला असणारे झडप, त्यानंतर आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे पाण्याचा प्रवाह जातो, पुढे जातो, त्याच्या पुढे जनित्र, टर्बाईन आणि विद्युत निर्मिती. तर अशा पद्धतीनं आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे विद्युत निर्मिती चालते. तर जलविद्युत निर्मिती केंद्रामध्ये कोणत्याही प्रकारच्या इंधनाचे ज्वलन होत नाही, त्यामुळं ज्वलनातून होणारे प्रदूषण या ठिकाणी होत नाही. परंतु मोठ्या धरणांमुळे होणारे विस्थापन आणि पाण्याखाली जाणारी जंगले, सुपीक जमीन, सजीवसृष्टीवर होणारा परिणाम, तर या पर्यावरणाच्या दृष्टीने याचा आपल्याला विचार करायचा आहे. तर जलविद्युत केंद्र ही पर्यावरण स्नेही आहेत किंवा नाहीत याविषयी आपण या अगोदरही चर्चा केलेली आहे. तर यामध्ये जलविद्युत केंद्रामध्ये प्रत्यक्ष ऊर्जा निर्मिती होत असताना आपल्याला प्रथम जलविद्युत निर्मिती केंद्राचे फायदे अभ्यासायचे आहेत आणि त्यानंतर जलविद्युत निर्मिती केंद्रासमोरील असणारे काही प्रश्न. तर यामध्ये फायदे कोणते आहेत? तर पहिला आहे, जलविद्युत केंद्रात कुठल्याही प्रकारच्या इंधनाचे ज्वलन होत नसल्याने इंधन ज्वलनातून प्रदूषण होत नाही. त्यानंतर धरणामध्ये पुरेसा पाणीसाठा असल्यास पाहिजे तेव्हा वीज निर्मिती करता येणे शक्य होते. आणि 3, वीज निर्मिती करताना धरणातून पाणी वापरले गेले तरी पावसामुळे धरण पुन्हा भरण्यास वीज निर्मिती अखंडपणे चालू ठेवता येते. म्हणजे हे एक प्रकारे आपण म्हणतो की नैसर्गिक उपलब्ध असणारं पाणीसाठा. त्यामुळं निसर्गामध्ये मुबलक प्रमाणात पाणीसाठा उपलब्ध असल्यामुळे याचे फायदे आहेत आणि हे 3 फायदे दिलेले आहेत आणि पुस्तकामध्ये सुद्धा अतिशय मुद्देसूद अशी ही माहिती दिलेली आहे. त्यानंतर आता या संदर्भात काही प्रश्न आहेत की धरणात साठलेल्या पाण्यामुळे पाठीमागची खूप मोठी जमीन पाण्याखाली येऊन काही गावे विस्थापित होऊ शकतात. विस्थापित लोकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण होतो. मोठ्या प्रमाणात सुपीक जमीन आणि जंगले पाण्याखाली येऊ शकतात. त्यानंतर वाहत्या पाण्याचा प्रवाह अडल्यामुळे पाण्यातील सजीवसृष्टीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. तर हे प्रश्न किंवा काही मर्यादा येतात असं म्हटलं तरी आपल्याला चालेल, कारण ज्या ठिकाणी पाण्याचा साठा केलेला आहे किंवा आणखी त्यासाठी पुरेसं क्षेत्रफळ, पुरेशा जागेची जर उपलब्धता करायची असेल तर त्यामुळे त्याचे कोणते परिणाम होतात, तर त्या ठिकाणी असणारा लोकांचा पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण होतो. सुपीक जमिनी असतात त्या पाण्याखाली जातात किंवा त्यांचाही प्रश्न निर्माण होतो. जमीन असेल किंवा जंगलाचा भाग असेल तर असे प्रश्न यामुळं निर्माण होतात. म्हणजे ही एक प्रकारची समस्या आहे की जर मुबलक प्रमाणात असणारा पाणीसाठा याचं जर पाण्याचं क्षेत्र जर वाढत गेलं
तर त्यामुळं अशा प्रकारची समस्या निर्माण होते. त्यानंतर वाहत्या पाण्याचा प्रवाह यामुळं सजीव सृष्टीवर त्याचे काही परिणाम होतात का याचाही विचार करायचा आहे. म्हणजे ऊर्जा निर्मिती केंद्रामध्ये प्रत्यक्ष ऊर्जा निर्मिती होत असताना आणि हा पूर्ण घटक अभ्यासत असताना पहिल्यांदा या अगोदरही आपण याच घटकामध्ये अभ्यासलेला आहे की पुस्तकात मध्ये दिलेले सर्व आराखडे व्यवस्थित लिहायचेत. वहीमध्ये सर्व आराखडे व्यवस्थित लिहून आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे आणि त्या पद्धतीनं ही प्रत्यक्ष ऊर्जा निर्मिती कशी चालते हा घटक या ठिकाणी अभ्यासायचा आहे. याशिवाय जलविद्युत निर्मिती केंद्राच्या संदर्भामध्ये कोयना धरण आहे. कोयना धरणामध्ये कोणत्या पद्धतीनं पाणीसाठा केला जातो, त्याची क्षमता किती आहे. त्याच्यानंतर याच घटकाचा अभ्यास आपल्याला मोबाईलच्या इंटरनेटच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या वेबसाईट उपलब्ध आहेत त्यावरूनही आपल्याला हे आकृत्यांचं निरीक्षण करता येतं. बऱ्याचशा आकृत्या उपलब्ध होतात, त्याचाही या ठिकाणी विचार करायचा आहे. तर प्रत्यक्ष ऊर्जा निर्मिती केंद्रामध्ये यानंतर आणखी या प्रत्यक्ष ऊर्जा निर्मितीनंतर वेगवेगळ्या आकृत्या आहेत. आता या आकृत्या कोणत्या आहेत तर पवन ऊर्जेपासून विद्युत ऊर्जा निर्मितीमध्ये असणारे विविध टप्पे, पवनचक्कीचा आराखडा, वाहत्या वाऱ्यातील गतिज ऊर्जा, टर्बाईनमधील ऊर्जा आणि विद्युत निर्मिती. यानंतर याच घटकासाठी काही आकृत्या आहेत. आकृत्या पवनचक्कीची आकृत्या आहे. सौर ऊर्जांची रचना कशी असते, घटांची जोडणी कशी असते, सौर घट एकमेकांना कोणत्या पद्धतीने जोडले जातात आणि सौर घट एकत्रित जोडून पॅनल कसे तयार होते. तर हे आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. आकृत्यांमध्ये त्यांची रचना कशी आहे, जसं आपण घट म्हणतो, विद्युत घट म्हणतो, साधा विद्युत घट किंवा सेलची रचना आपल्याला माहितीच आहे की ज्याच्यामध्ये असणारी कार्बन कांडी आणि कार्बन कांडीची जी टोकं असतात म्हणजे सेलचा वरचा भाग आणि खालचा भाग, तर ते धनाग्र आणि ऋणाग्र म्हणून कार्य करते आणि विद्युत प्रवाह पूर्ण होऊन त्यापासून आपण त्याचा प्रत्यक्ष आपल्याला वापर करतो. तर हे एक व्यावहारिक दृष्टिकोनातून ही रचना आपल्याला अभ्यासायची आहे. तर सौर पॅनल हे घट एकमेकांना कशा पद्धतीनं जोडले जातात आणि पॅनल कसा तयार होतो, तर हे सुद्धा आकृतीवरून अभ्यासता येईल. आता हरित ऊर्जेच्या दिशेने हा घटक अभ्यासत असताना पुन्हा एकदा सर्वांनी प्रत्येक आकृतीचा व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. आता आणखी याशिवाय बऱ्याचशा आकृत्या आहेत. सौर घट, सौर पॅनल आहे, पवनचक्क्या आहेत, त्यानंतर सौर विद्युत निर्मिती केंद्राचा आराखडा आहे, सौर गटाद्वारे होणारी विद्युत निर्मिती आहे. तर या सर्व आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. आता खरं म्हणजे यामध्ये महत्त्वाचं सर्व प्रवाह आकृती, ज्याला आपण ओक तक्ता असंही म्हणतो किंवा प्रवाह आकृती, तर या प्रवाह आकृती सर्व एकत्रित करायच्या आहेत. सर्व आकृत्या व्यवस्थित अभ्यास करायचा आहेत. याबरोबर मी काही आकृत्यासुद्धा या ठिकाणी आपण पाहतोय. तुम्हाला आपल्याला या तासिकेच्या माध्यमातून काही आकृत्यासुद्धा या ठिकाणी आपण अभ्यासतोय. तर त्याचं निरीक्षण करा आणि या पद्धतीनं हा घटक आपल्याला अभ्यासता येईल. याशिवाय याचा स्वाध्याय प्रश्न प्रकार कसे आहेत, आकृत्यावर कोणत्या पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत. जनरली खालील कृती पूर्ण करा, खालील तक्ता पूर्ण करा, विधाने चुकी बरोबर, चुकीचा घटक निवडा. तर अशा प्रकारचे स्वरूप आहे. तर कृती आराखड्याप्रमाणे प्रश्न अभ्यासायचे आहेत. त्यामुळं तुम्हाला यासारख्या घटकांच्या किंवा या ऊर्जेच्या घटकाच्या उत्तर लिहिताना तुम्हाला संधी आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं तो अभ्यास करू शकता, विचार करू शकता. फक्त शक्यतो अपेक्षित उत्तर हे पुस्तकाप्रमाणे आहे. म्हणजे आपला अभ्यास करत असताना व्यावहारिक दृष्टिकोन ठेवायचा आहे आणि या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी शोधायची आहेत. स्वाध्यायाप्रमाणे प्रश्न शोधा, व्यवस्थित काळजीपूर्वक या प्रकरणाचं 2 वेळा वाचन करायचं आणि सर्व स्वाध्यायाची प्रश्नोत्तरे लिहून पूर्ण करायची आहेत. तर या घटकाबरोबरच मी या ठिकाणी आपण ही काही आकृत्या दिलेल्या आहेत, या सर्व आकृत्यांचं निरीक्षण करा आणि पुस्तकामध्ये असणारे जे छोटे छोटे प्रश्न आहेत
त्या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत आणि अशा पद्धतीनं हा घटक आपल्याला या ठिकाणी अभ्यासता येईल. हरित ऊर्जेच्या बाबतीत याशिवाय आणखी बऱ्याचशा पवन ऊर्जेवर विद्युत निर्मिती कशी चालते, पवन ऊर्जा म्हणजे उपलब्ध असणारी पवनचक्की असेल, तो आराखडा असेल, विशिष्ट वेगाने वाहणारा वारा, त्यानंतर टर्बाईन, विद्युत ऊर्जा, जनित्राची रचना, तर या गतिज ऊर्जा, त्यानंतर त्या प्रत्यक्ष पवन ऊर्जा म्हणजे गतिज ऊर्जा आहे, वाहणारा वारा. तर ही गतिज ऊर्जा आहे, ही गतिज ऊर्जा टर्बाईनच्या माध्यमातून पुढे विद्युत ऊर्जेमध्ये होणारं रूपांतरण, याचाही ओघ तक्ता दिलेला आहे, त्याचं निरीक्षण करायचं आहे. त्याच्या क्षमता दिलेल्या आहेत. आता क्षमता कशा आहेत तर पवन ऊर्जेवर आधारित विद्युत निर्मिती केंद्रामध्ये टप्प्याटप्प्याने निर्माण होणारे ऊर्जा रूपांतरण आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे अभ्यासता येते. आकृतीमध्ये लहान स्वरूपातील ज्याची क्षमता 2 किलोवॅट आहे अशा प्रकारचा घरगुती पवन ऊर्जा आहे, पवन ऊर्जा किंवा पवनचक्की वापरात आणली जाते, वापरता येते. त्यानंतर जो प्रकल्प आहे तर प्रकल्पामध्ये पाती मोठे असतात. साधारण आकृतीमध्ये सर्व दिलेलं आहे. पात्यांची लांबी 50 मीटरपर्यंत असते. आता हे जे मोठी पाती असतात किंवा पवनचक्कीची जी रचना आहे तर याची क्षमता आहे 2000 किलोवॅट. आणि समुद्र किनारी असलेली पवनचक्की तर ही एकदम मोठ्या स्वरूपामध्ये, तर याच्या पात्याची लांबी 100 मीटरपर्यंत आहे. म्हणजे पहा, घरगुती वापरापासून ते अगदी मोठ्या स्वरूपामध्ये पवनचक्कीची रचना आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होते आणि अगदी सोप्या पद्धतीनं अभ्यासता येते. तर समुद्रकिनारी असलेली पवनचक्की याच्या पात्याची लांबी आहे 100 मीटरपर्यंत आणि क्षमता 6000 ते 7000 किलोवॅट. आता आणखी आपल्याला काय माहिती मिळवायची आहे तर भारतातील काही प्रमुख पवन विद्युत निर्मिती केंद्र व त्यांची क्षमता याबद्दल माहिती मिळवायची आहे. याशिवाय वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची राज्य आणि त्यांच्या क्षमता MW या स्वरूपामध्ये, MW म्हणजे काय, मेगावॅट. तर अशा पद्धतीनं ह्यांच्या आकृतीवरून सुद्धा आपल्याला याच्या क्षमता शोधता येतात. तर पवन चक्की ज्या आहेत त्यांची उंची जर आपण पाहिली तर हे उंची निरीक्षण करायचं आहे. 100 फुटापासून ते रचना कशी दाखवलेली आहे आकृतीमध्ये पाहिजे. 100 फूट, 200 फूट, 300, 400, 500, 600 ते 700, म्हणजे 700 फूट एवढ्या उंचीपर्यंत ही रचना आपल्याला दिसून येते. तर सर्वसाधारणपणे सौर ऊर्जेचं चालणारं जे कार्य आहे ते अगदी मुद्देसुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की सौर विद्युत घट असणारी रचना. आणि हे सौर विद्युत घट कसा अभ्यासला जातो तर सौर विद्युत घट सूर्य किरणातील प्रकाश ऊर्जेचे रूपांतर साध्या पद्धतीने विद्युत ऊर्जेत करतात. या प्रक्रियेला फोटोव्होल्टाईक परिणाम असे म्हणतात, फोटोव्होल्टाईक इफेक्ट. या प्रकारे ऊर्जा रूपांतरातून मिळणारी विद्युत शक्ती ही दिष्ट शक्ती स्वरूपात असते आणि ही विशिष्ट प्रकारच्या पदार्थापासून, आता ह्या सिलिकॉन आणि या सिलिकॉनमुळंच हे जे सौर पॅनल आहेत या सौर पॅनलमध्ये असणाऱ्या सिलिकॉनमुळंच विद्युत ऊर्जा संकलित करणं सोयीचं ठरतं आणि या सिलिकॉनचाच महत्त्वाचा यामध्ये भाग आहे आणि सिलिकॉनमुळंच हे सर्व कार्य चालू राहतं. तर सिलिकॉनच्या 1 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळामध्ये विद्युत घटापासून 30 मिलीमीटर ते 0.5 व्होल्ट एवढे विभवांतर मिळते. म्हणजे सिलिकॉनची जी क्षमता आहे ते क्षेत्रफळानुसार या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे सूर्य किरणातील प्रकाश ऊर्जा याच्यानंतर फोटोव्होल्टाईक परिणामानंतर त्याचं दिष्ट विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर होते. तर अशा पद्धतीनं हा घटक या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचा आहे. निश्चितपणे व्यवस्थित वाचन करा म्हणजे हे पूर्ण घटक आपले हे स्पष्ट होतील, अभ्यासता येतील.